छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुक विथ सुष्मितामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे मालवणी चिकन रस्सा. तर हा चिकनचा रस्सा अगदी मालवणी पद्धतीने कसा बनवायचा ते आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला लास्टपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी चिकन जे होतं ते धुवून घेतलं आहे व्यवस्थित 3-4 वेळा. चिकन धुवून झाल्यानंतर आता आपण ह्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर ह्यामध्ये आता आपण मॅरिनेट करण्याकरता मसाले ॲड करणार आहोत. इथे मी 1.5 चमचा लाल तिखट घेतलं होतं ते आपण इथे ॲड करणार आहोत. लाल तिखट ॲड करून झाल्यानंतर मी इथे अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घेतलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे टाकून झाल्यानंतर थोडीशी हळद घ्यायची आहे आपल्याला आणि हळद टाकून झाल्यानंतर आपल्याला मीठ घ्यायचं आहे. साधारण अर्धा पाऊण चमचा मी मीठ घेतलं होतं. तुम्हाला तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे मीठ वापरू शकता. आणि हे सगळं मसाले घालून झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मसाले जे आहेत ते चिकनला व्यवस्थित लागतील. आता हे मॅरिनेट करण्याकरता आपण अर्धा तास ठेवून घेणार आहोत. आता आपण वाटप बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक कढई घ्यायची आहे आणि कढईत 1 चमचा तेल घालून त्यामध्ये साधारण 1 मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. उभा चिरून घेतल्यानंतर व्यवस्थित ह्याला परतवायचं आहे तेलामध्ये. जोपर्यंत हा कांदा व्यवस्थित फ्राय होत नाही तोपर्यंत ह्याला व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. असं सतत आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहायचं आहे. आपला कांदा जो आहे तो फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुकं खोबरं घेणार आहोत. इथे मी साधारण अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि आता हे सुकं खोबरं आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे त्या कांद्यामध्ये. आणि हे सुकं खोबरं जोपर्यंत आपलं व्यवस्थित भाजत नाही तोपर्यंत व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे लो फ्लेमवर. आता आपलं जे सुकं खोबरं होतं तेही व्यवस्थित फ्राय झालेलं आहे, भाजून झालेलं आहे. तर आता आपण हे सुकं खोबरं मिक्सरला लावून त्याचं वाटप बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं. आता आपलं हे वाटप तयार आहे, खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याला लावून घेऊया, वाटप करून घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटप जे घेतलं होतं आपण खोबरं आणि कांद्याचं ते घेणार आहोत. आणि ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला किंचितसं पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करून झाल्यानंतर जी पेस्ट करून घेतली आहे मी इथे, मी पाहू शकता याची पेस्ट कशी झाली आहे. जी अशी पातळ अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. आता आपण चिकन बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी एक मी कढई घेतली आहे. कढईमध्ये आपल्याला साधारण 2 चमचे तेल घ्यायचं आहे. 2 चमचे आपले तेल घेतलेलं आहे ते चांगलं तापू द्यायचं आहे. तापून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जिरं ॲड करणार आहोत. जिरं असं तडतडल्यानंतर यामध्ये आपण थोडीशी लसूण पेस्ट म्हणजे साधारण 1 चमचा लसूण पेस्ट आणि अर्धा चमचा आल्याची पेस्ट घालून व्यवस्थित आपण ह्याला परतवून घेणार आहोत. जोपर्यंत ह्याचा कच्चा पण जात नाही तोपर्यंत आपण ह्याला परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे परतून झाल्यानंतर आता आपण इथे एक कांदा बारीक चिरून घेतला होता तो ॲड करणार आहोत. कांदाही व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. चमच्याच्या साहाय्याने सतत आपल्याला असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हा कांदा एकाच बाजूने करपणार नाही. आता आपला कांदा जो आहे तो व्यवस्थित फ्राय करून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे हिरवं वाटप करून घेतलं होतं ते वाटप मी टाकत आहे. जे खोबऱ्याचं वाटप आपण घेतलं होतं
तेच याच्यामध्ये मी ॲड करत आहे। हे खोबऱ्याचं वाटप आपण ॲड करून झाल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे साधारण 7 मिनिटासाठी। जोपर्यंत हे तेल व्यवस्थित खोबरं जे आहे ते व्यवस्थित तेल सोडत नाही साईडने, तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। आपलं जे वाटप होतं ते व्यवस्थित भाजून झालेलं आहे। त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा लाल मिर्च पावडर ॲड केली आहे आणि किंचित मीठ घातलं आहे आणि हे व्यवस्थित आता आपण ढवळून घेणार आहोत। हे व्यवस्थित असं आपलं फ्राय झालेलं आहे। आता आपण जे चिकन मॅरिनेट करून घेतलं होतं ते चिकन आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत। हे आपल्याला चिकन घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून जो खालचा मसाला आहे तो व्यवस्थित चिकनमध्ये मिक्स होईल। तर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। या चिकनला आपण 15 मिनिटासाठी झाकून शिजवून घेणार आहोत। ह्याच्यामध्ये बिलकुलही आपल्याला पाणी ॲड नाही करायचं आहे। आता आपली जी 15 मिनिटं आहेत ती झालेली आहेत आणि आपलं चिकन जे आहे ते अर्धवट शिजलेलं आहे आणि मी इथे साईडला एका टोपामध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे। आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे चिकनमध्ये आपल्याला नेहमी गरमच पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून आपल्या चिकनची जी चव आहे ते अजून छान लागते। आता आपण ह्याच्यामध्ये जे गरम पाणी घेतलं होतं ते ॲड करणार आहोत। हे गरम पाणी ॲड करून झाल्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे। आता आपण 15 मिनिटाकरता चिकनला शिजू देणार आहोत। झाकण लावून आपल्याला ह्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे। तर इथे आपली 15 मिनिटं झालेली आहेत। आपलं चिकन जे आहे ते व्यवस्थित शिजून तयार आहे। पाहू शकता आपल्या चिकनला कशी छान अशी तरी आलेली आहे। तर तुम्हीसुद्धा असं तरीवालं मालवणी चिकन बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा तुमचं चिकन कसं झालं आहे ते। आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजूनही छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा।